सर्दी पडशाचे व्हायरल इन्फेक्शन येईल आटोक्यात, करा हा घरगुती उपाय. नमस्कार, आरोग्यदाय आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, सध्या जवळजवळ प्रत्येकजण सर्दी, ताप आणि अंगदुखीने त्रस्त असल्याचे आपण पाहतो. कारण सकाळी प्रचंड थंडी आणि दुपारी वाढणारी उष्णता अशा विचित्र वातावरणामुळे हे व्हायरल इन्फेक्शन आणखीनच बळावत जाते. आणि यासाठी तुम्ही जर एखादा सोपा घरगुती उपाय पाहत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार उपयोगी ठरणार आहे. कारण अगदी घरामधील उपलब्ध होणाऱ्या फक्त 2 पदार्थांचा वापर करून बनवलेल्या या उपायाच्या नुसत्या वासानेच तुमचे नाक मोकळे होते, सायनसमधील साचलेला कफ मोकळा होतो आणि हे 2-3 दिवस एका विशिष्ट प्रमाणात सेवन केल्याने सर्दी, पडसे नष्ट होऊन थकवा, अशक्तपणा देखील दूर होतो. आपल्याच घरातील असे कोणकोणते 2 पदार्थ आज आपण वापरून हा घरगुती उपाय करायचा ते पाहण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून व्हिडिओला लाईक देखील करा. मित्रांनो, आजचा हा उपाय बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आवश्यक आहे मोहरीच्या बिया. आपण साधारण 1 चमचा एवढ्या मोहरीच्या बिया खलबत्त्यामध्ये ठेचून बारीक करून घ्यायच्या आहेत. आजही बऱ्याच घरांमध्ये भाजीला फोडणी देण्यासाठी मोहरीचा वापर केला जातो. प्रकृतीने उष्ण असणाऱ्या मोहरीच्या एका विशिष्ट ठराविक प्रमाणातील सेवनाने सर्दी, पडशाचे इन्फेक्शन कमी व्हायला मदत होते. मोहरीच्या सेवनाने डोकेदुखी किंवा अर्धशिशी, ज्याला आपण मायग्रेन म्हणून देखील ओळखतो, अशी डोकेदुखी देखील या मोहरीच्या वासाने थांबते. या मोहऱ्यांची आपल्याला शक्य तेवढी बारीक पावडर बनवायची आहे. आता यामधील साधारण पाव ते अर्धा चमचा एवढी पावडर आपापल्या वयोगटानुसार आणि शरीर प्रकृतीनुसार एक वेळच्या उपायासाठी घ्यायचे आहे. यानंतरचा दुसरा घटक म्हणजे शुद्ध मध. मध हे खोकल्यासाठी एक उत्तम आणि रामबाण औषध आहे. फक्त ते शुद्ध असावे. आपण 1 चमचा या प्रमाणात मध घ्यायचे आहे आणि हे दोन्ही घटक व्यवस्थितपणे मिक्स करायचे आहेत. मित्रांनो, सर्दी, पडसे झटपट आटोक्यात आणण्यासाठी अमृतधारेची वाफ घेणे अत्यंत फायद्याचे असते. अमृतधारा रेडीमेड देखील विकत मिळते आणि आपल्याला घरच्या घरी देखील बनवून वापरता येते. अमृतधारा बनवण्याचा व्हिडिओ तुम्ही वरील लिंकवर जाऊन बघू शकता. आता तयार झालेल्या या मिश्रणाचा 3-4 वेळा सुगंध वास घ्यायचा आहे. सायनससाठी ही ॲरोमॅथेरपी ठरणार आहे. याशिवाय डोकेदुखी थांबवण्यासाठी देखील याचा उपयोग होणार आहे. यानंतर हे मिश्रण हळूहळू चाटून खायचे आहे. हे मिश्रण खाल्ल्यानंतर किमान अर्धा तास काही खाऊ वगैरे पिऊ नये. 2 ते 3 दिवस दिवसातून 2-3 वेळा हा उपाय केल्याने सर्दी, पडशाची समस्या हमखास नष्ट होते. धन्यवाद.